डिजिटल स्वाध्याय. स्वाध्याय इयत्ता 10वी, विषय विज्ञान, भाग 1, पाठ 5वा, उष्णता. स्वाध्याय भाग 1. प्रश्न पहिला. खालील रिकाम्या जागी योग्य शब्द लिहून वाक्य पुन्हा लिहा. हवेतील पाण्याचे प्रमाण ज्या राशीच्या साहाय्याने मोजले जाते तिला निरपेक्ष आर्द्रता म्हणतात. समान वस्तुमान असलेल्या वेगवेगळ्या पदार्थांस समान उष्णता दिली असता त्यांचे वाढणारे तापमान त्यांच्या विशिष्ट उष्माधारकता गुणधर्मामुळे समान नसते. पदार्थाचे द्रवातून स्थायूत रूपांतर होत असताना पदार्थातील अप्रकट उष्मा, गोठणाचा अप्रकट उष्मा. प्रश्न दुसरा. खालील आलेखाचे निरीक्षण करा. पाण्याचे तापमान 0°C पासून वाढवत नेल्यास त्याच्या आकारमानात होणारा बदल विचारात घेऊन पाणी व इतर पदार्थ यांच्या आचरणात नक्की काय फरक आहे ते स्पष्ट करा. पाण्याच्या या प्रकाराच्या आचरणास काय म्हणतात? पाण्याचे तापमान 0°C पासून 4°C वाढवत नेल्यास 4°C पर्यंत त्याचे आकारमान कमी होत जाते व 4°C ते कमीत कमी असते. त्यानंतर त्याचे आकारमान वाढत जाते. सर्वसाधारणपणे इतर पदार्थांच्या बाबतीत मात्र तापमान वाढवत गेल्यास आकारमान सतत वाढतच जाते. या फरकामुळे 0°C ते 4°C या तापमानादरम्यानच्या पाण्याच्या आचरणास पाण्याचे असंगत आचरण म्हणतात. प्रश्न तिसरा. विशिष्ट उष्माधारकता म्हणजे काय? प्रत्येक पदार्थाची विशिष्ट उष्माधारकता वेगवेगळी असते. हे प्रयोगाच्या साहाय्याने कसे सिद्ध कराल? एकक वस्तुमानाच्या पदार्थाचे तापमान 1°C ने वाढवण्यासाठी लागणारी उष्णता म्हणजे त्या पदार्थाची विशिष्ट उष्माधारकता होय. प्रयोग. साहित्य. मेणाचा जाड थर असलेला ट्रे, लोखंड, तांबे व शिसे यांचे समान वस्तुमानांचे भरीव गोळे, बर्नर अथवा स्पिरिटचा दिवा, मोठे चंचुपात्र इत्यादी. धातूंची विशिष्ट उष्माधारकता. समान वस्तुमान असलेले लोखंड, तांबे व शिसे यांचे भरीव गोळे घ्या. तीनही गोळे उकळत्या पाण्यात काही काळ ठेवा. काही वेळानंतर त्यांना उकळत्या पाण्यातून बाहेर काढा. तीनही गोळ्यांचे तापमान उकळत्या पाण्याच्या तापमानाएवढे म्हणजेच 100°C एवढे असेल. त्यांना लगेच मेणाच्या जाड थरावर ठेवा. प्रत्येक गोळा मेणामध्ये किती खोलीपर्यंत गेला नोंद करा. जो गोळा जास्त उष्णता शोषून घेईल तो गोळा मेणालाही जास्त उष्णता देईल. त्यामुळे मेण जास्त प्रमाणात वितळेल व गोळा मेणामध्ये खोलवर जाईल. वरील कृतीत लोखंडाचा गोळा मेणामध्ये जास्त खोलवर जातो. शिशाचा गोळा मेणामध्ये सर्वात कमी खोल जातो. तांब्याचा गोळा दोहोंच्या दरम्यान त्या मेणामध्ये बुडालेला दिसतो. यावरून असे दिसून येते की तापमान सारख्या प्रमाणात वाढण्यासाठी तीनही गोळ्यांनी उकळत्या पाण्यापासून शोषलेली उष्णता ही भिन्न आहे. म्हणजेच उष्णता शोषून घेण्याचा प्रत्येक गोळ्याचा गुणधर्म वेगळा आहे. यावरून लोखंड, तांबे व शिसे यांची विशिष्ट उष्माधारकता वेगवेगळी आहे हे सिद्ध होते. लोखंड, तांबे व शिसे याऐवजी इतर पदार्थ घेतल्यासही त्यांची विशिष्ट उष्माधारकता वेगवेगळी असते असे दिसून येते.
प्रश्न चौथा, उष्णतेचे एकक ठरवताना कोणता तापमानखंड निवडतात का? 1 किलोग्रॅम पाण्याचे तापमान 14.5 अंश सेल्सिअस ते 15.5 अंश सेल्सिअस तापमानापेक्षा वेगळ्या तापमानास तापवले तर 1 अंश सेल्सिअस तापमान वाढवण्यासाठी द्यावी लागणारी उष्णता 1 किलो कॅलरीपेक्षा थोडी भिन्न राहील. म्हणून उष्मा एकक म्हणजेच उष्णतेचे एकक ठरवताना आपण 14.5 अंश सेल्सिअस ते 15.5 अंश सेल्सिअस हाच विशिष्ट तापमानखंड निवडतो. प्रश्न 5वा, खालील तापमान काल आलेख स्पष्ट करा. बर्फ व पाणी यांच्या मिश्रणास सतत उष्णता दिल्यास काय होते हे या तापमान काल आलेखात दाखवले आहे. या आलेखात रेघ AB ही 0 अंश सेल्सिअस या स्थिर तापमानाला बर्फाचे पाण्यात रूपांतर होण्याची क्रिया दर्शवतो. यावेळी बर्फ उष्णतेचे शोषण करतो. ही क्रिया बर्फाचे पूर्णपणे पाण्यात रूपांतर होईपर्यंत चालू राहते. बर्फाच्या सर्व तुकड्यांचे पाणी होईपर्यंत मिश्रणाचे तापमान 0 अंश सेल्सिअस असे स्थिर राहते. सर्व बर्फाचे पाणी झाल्यानंतर पाण्याचे तापमान 100 अंश सेल्सिअसपर्यंत वाढत जाते. या तापमानाला पाण्याचे रूपांतर वाफेत होत असताना उष्णता ग्रहण केली जाते, पण तापमान स्थिर म्हणजेच 100 अंश सेल्सिअस इतके राहते. प्रश्न 6वा, स्पष्टीकरण लिहा. थंड प्रदेशात जलीय वनस्पती व जलचर यांना जिवंत ठेवण्यात पाण्याच्या असंगत आचरणाची भूमिका स्पष्ट करा. पाण्याच्या असंगत आचरणामुळे पाण्याची घनता 4 अंश सेल्सिअसला उच्चतम असते. थंड प्रदेशातील तलावांमध्ये जेव्हा पाण्याचे तापमान कमी होऊ लागते त्यावेळी 4 अंश सेल्सिअस तापमानाचे पाणी तळाशी राहते आणि त्याहून कमी तापमानाचे पाणी व ते गोठून बनलेले बर्फ पृष्ठभागावर राहते. पाणी व बर्फ हे उष्णतेचे दुर्वाहक असल्याने तळाशी असलेल्या पाण्यावर बाहेरच्या थंडीचा फारसा परिणाम होत नाही व त्यामुळे त्या पाण्यामध्ये तलावातील जलीय वनस्पती व जलचर सुरक्षित राहतात. थंड प्रदेशातील पाण्यातील जलीय वनस्पती व जलचर. शीतपेयाची बाटली फ्रीजमधून काढून ठेवल्यास बाटलीच्या बाह्य पृष्ठभागावर पाण्याचे थेंब जमा झालेले दिसतात. याचे स्पष्टीकरण दवबिंदूच्या साहाय्याने करा. ठराविक तापमानास हवेच्या ठराविक आकारमानात एका कमाल मर्यादेपर्यंत बाष्प सामावले जाऊ शकते. तापमान कमी झाल्यास हवेची बाष्प धारण करण्याची क्षमता कमी होते. शीतपेयाची बाटली फ्रीजमधून काढून ठेवल्यास तिचे तापमान कक्ष तापमानापेक्षा बरेच कमी असल्याने बाटलीच्या भोवतीच्या हवेचे तापमान कमी होते. परिणामी त्या हवेची बाष्प धारण करण्याची क्षमता कमी होते. त्यामुळे त्या हवेतील अतिरिक्त बाष्पाचे संगलन होऊन बाटलीच्या बाह्य पृष्ठभागावर दवबिंदूसारखे पाण्याचे थेंब जमा झालेले दिसतात. पाण्याच्या असंगत आचरणामुळे खडक फुटून त्याचे तुकडे होतात. हे वाक्य स्पष्ट करा. थंड प्रदेशात थंडीच्या दिवसात वातावरणाचे तापमान बऱ्याच वेळा 0 अंश सेल्सिअसच्या खालीही जाऊ शकते. सामान्यतः खडकांच्या भेगांमध्ये पाणी असते. पाण्याच्या असंगत आचरणामुळे पाण्याचे तापमान 4 अंश सेल्सिअसच्या खाली गेल्यास पाणी प्रसरण पावते व कालांतराने त्याचे बर्फ बनले तरी त्याचेही आकारमान अधिक होते. अशा वेळी खडकांच्या भेगांमधील पाण्याने निर्माण केलेल्या दाबामुळे खडक फुटून त्याचे तुकडे होतात. इयत्ता 5वी ते 10वी कोणत्याही विषयाचा कोणताही स्वाध्याय पाहण्यासाठी यूट्यूबवर मराठी किंवा इंग्रजीमध्ये डिजिटल स्वाध्याय लिहून समोर पाठाचे नाव लिहा.